पत्रकारांसोबत आता आपण विविध मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत। नेमकं वेंगुर्ला तालुक्यात नागरिकांना काय पाहिजे, सध्याची काय परिस्थिती आहे, उमेदवारांमध्ये संभ्रम आहे की नेमकं मी कोणाचा झेंडा हाती घेऊ, असं कार्यकर्त्यांना प्रश्न आहे, तसा मतदारांना पण एक प्रश्न आहे। चारही पक्ष अतिशय चुरशीने या निवडणुकीत उतरलेले आहेत, त्यामुळे यावेळीची निवडणूक खऱ्या अर्थानं रंगतदार होईल आणि त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे। पण इथली जनता जी आहे, इथले नागरिक जे आहेत ते खूप सुज्ञ आहेत। त्यांना माहिती आहे हे पक्षावर बघून मतदान करत नाहीत, तर व्यक्तीवर बघून मतदान करतात। वेंगुर्ला शहराच्या पासून एक 2-3 किलोमीटरचा जो परिसर, अगदी शहरातली सुद्धा पूर्ण मालक नाही आहेत जमिनीचे लोक, तर हा एक थोडासा तांत्रिक मुद्दा आहे। तर इमारती उभा केल्या, गार्डन बांधले म्हणजे विकास नाही। आणि इथले येणारे जे पर्यटक असतात ते इथे थांबत नाहीत, स्टे करत नाहीत। जोपर्यंत पर्यटक थांबत नाहीत तोपर्यंत रोजगार उपलब्ध मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकत नाही। त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजेत। महायुती किंवा महाआघाडीच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या जातील असं सगळ्यांचा अंदाज होता, परंतु तो फोल ठरला। ऐतिहासिक वारसा लाभलेलं व निसर्गाने नटलेलं असं वेंगुर्ला शहर। वेंगुर्ला शहर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो निळाशार समुद्र, या ठिकाणच्या बागायती तसेच पर्यटन, आणि याच वेंगुर्ल्याला ऐतिहासिक वारसा सुद्धा लाभलेला आहे। अनेक दिग्गज या वेंगुर्ल्यातून या देशाला दिलेले आहेत वेंगुर्ल्याने, आणि सध्या या वेंगुर्ल्यामध्ये आता नगरपालिकेची निवडणूक ही लागलेली आहे। अनेक पक्ष या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत, अनेक चेहरे आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसत आहेत, आणि काही जुने चेहरे आहेत, काही नवीन चेहरे सुद्धा दिसत आहेत, आणि एक प्रकारची निवडणुकीची रणधुमाळी ही आज वेंगुर्ल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते। हे सर्व होत असताना प्रत्येक पक्षांकडून आज विकास कामांवर प्रचार केला जातोय। आपण काय करणार, काय करायला पाहिजे हे जनतेसमोर ठेवलं जात आहे। मात्र खरी वेंगुर्ल्याची काय परिस्थिती आहे, सध्या वेंगुर्ल्यामध्ये कशा प्रकारे परिस्थिती आहे आणि नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत लोकप्रतिनिधींकडून, हे आज आपण जाणून घेणार आहोत। पत्रकारांच्या नजरेतून आज हे आपण जनतेसमोर ठेवणार आहोत। मी आता आहे वेंगुर्ला येथील प्रसिद्ध सागर बंगला या ठिकाणी आहे, आणि माझ्या सोबत आहेत या ठिकाणी जिल्हा पत्रकार संघाचे कार्यकारिणी सदस्य महेंद्र मातोंडकर माझ्यासोबत आहेत। त्याचप्रमाणे तालुका पत्रकार संघाचे सदस्य जिल्हा पत्रकार संघाचे आणि ज्येष्ठ पत्रकार दाजी नाईक आपल्यासोबत आहेत। त्याचप्रमाणे या आपल्यासोबत आहेत ज्यांनी पत्रकारिता क्षेत्रात काम केलेलं होतं आणि आता सामाजिक संस्थांवर काम करतायत असे किराट ट्रस्टचे शशांक मराठे हे आपल्यासोबत आहेत। या पत्रकारांसोबत आता आपण विविध मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत। नेमकं वेंगुर्ला तालुक्यात नागरिकांना काय पाहिजे, सध्याची काय परिस्थिती आहे, सर्वप्रथम आपण जाऊयात महेंद्र मातोंडकर यांच्याकडे। महेंद्र मातोंडकर यांच्यानी बरीच वर्ष वेंगुर्ल्यामध्ये पत्रकारितेमध्ये काम केलेलं आहे, बराच तगडा त्यांचा अनुभव आहे, आणि याच अनुभवाच्या जोरावर आज ते या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये अनेक विषयांवर ते विश्लेषण करतात, अनेक लिखाणही त्यांचं करतात, तसेच सर्व नाट्य क्षेत्र म्हणा किंवा इतर विविध सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा तगडा अनुभव आहे। असे महेंद्र मातोंडकर आपल्या सोबत आहेत। सध्या मातोंडकर, आपलं स्वागत आहे कोकणसाद लाईव्ह मध्ये। सध्या वेंगुर्ल्याची निवडणूक या ठिकाणी रणधुमाळी सुरुवात झालेली आहे। आपण अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये आहात, आपण अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत, अनेक लोकप्रतिनिधी बघितलेले आहेत। पूर्वीची परिस्थिती वेंगुर्ल्याची काय होती आणि आताची परिस्थिती काय आहे, काय बदल झाले आहेत आणि कसं आताचं वातावरण आहे, काय सांगाल? खरं म्हणजे वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीला आपण सगळेजण सामोरे होत आहोत। वेंगुर्ला नगरपालिका ही खूप जुनी नगरपालिका म्हणून ओळखली जाते। म्हणजे साधारणपणे 25 फेब्रुवारी 1889 मध्ये आपल्या वेंगुर्ले नगरपालिकेची स्थापना झाली। जवळजवळ 150 वर्ष, हे वर्ष आपण वेंगुर्ले नगरपालिकेचं शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून आपण साजरा करतोय। आणि अशा वेळी वेंगुर्ले नगरपालिकेची रखडलेली निवडणूक म्हणजे साधारण 3-3.5 वर्ष आपल्या वेंगुर्ले नगरपालिकेवर इतर नगरपालिकेप्रमाणेच प्रशासकीय कारभार होता, आणि आता एकदाची निवडणूक लागली, त्यामुळे वेंगुर्ल्यातले नागरिकांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे आणि उमेदवारांमध्ये सुद्धा उत्सुकता आहे की आपल्याला आता पुन्हा एकदा नव्याने वेंगुर्ल्याच्या हक्काचं कौन्सिल मिळणार आहे, हक्काचा नगराध्यक्ष मिळणार आहे। वेंगुर्ल्याचा विचार केला तर वेंगुर्ला हे पूर्वी खूप गतवैभवानं असं संपन्न असं वेंगुर्ला होतं। इथं वेंगुर्ला बंदरावरती मोठमोठ्या जहाजं लागत होती, आणि वेंगुर्ल्याचा व्यापार खूप फेमस होता। वेंगुर्ल्याचे माणिक चौक इथे हिराची सोन्याची पेढ होती, असं वैभव संपन्न असं वेंगुर्ला होतं। नंतरच्या काळामध्ये हळूहळू अवकाळ आली, आणि नंतर पुन्हा एकदा वेंगुर्ला आता विविध क्षेत्रांमध्ये झेप घेते, स्वच्छतेच्या
क्षेत्रामध्ये देशात नावलौकिक मिळवलेली ही पालिका आहे. साधारणपणे 2012 पासून जर आपण वेंगुर्ले नगरपालिकेच्या निवडणुकांचा अभ्यास केला तर 2012 वेंगुर्ल्यामध्ये ऐतिहासिक राडा झाला होता आणि त्यापासूनच वेंगुर्ल्याचं राजकारण खऱ्या अर्थानं आपल्याला वेगळ्या दिशेने जाताना बघायला मिळतं. याच्यापूर्वी शांततेत निवडणुका होत होत्या, पण 2012 नंतर हे चित्र थोडंसं बदललं. 2016ची निवडणूक होती, ती सुद्धा अतिशय चुरशीनं या ठिकाणी लढली गेली. त्या निवडणुकीमध्ये आपले भाजपचे दिलीप गिरप नगराध्यक्षपदी विराजमान झाले आणि त्यांनी सुद्धा एक इतिहास केला. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भाजपचा एकही नगराध्यक्ष निवडून गेला नव्हता. त्यांनी सुरुवात केली की भाजपचं खातं दिलीप गिरप यांनी उघडलं आणि त्यांनी ते गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्या कारकिर्दीमध्ये पर्यटनाच्या माध्यमातून किंवा स्वच्छतेच्या माध्यमातून विविध प्रकल्प आणले. त्याच्यासाठी सध्या शिवसेनेमध्ये असलेले सचिन वालावलकर यांनी सुद्धा खूप चांगला सहकार्य दिलीप गिरप आणि नगरपालिकेला दिलाय. प्रशासकीय कारभार जो होता 3.5 वर्षाचा, या कारभारामध्ये सुद्धा दीपक केसरकर आमदार या नात्याने यांनी भरपूर अशा प्रमाणात या ठिकाणी निधी आणलाय आणि आपल्याला आज वेंगुर्ल्याचा बदललेला चेहरा बघायला मिळतो. तो या सगळ्या राजकीय पुढाऱ्यांच्या नेतृत्वामुळे किंवा त्यांच्या दातृत्वामुळे वेंगुर्ल्याला आपल्याला वेगळ्या दिशेने जाताना बघायला मिळतं. यावेळीची निवडणूक सुद्धा अतिशय अटीतटीची होईल असं अंदाज आहे, कारण महायुती किंवा महाआघाडीच्या माध्यमातून या निवडणुका लढल्या जातील असं सगळ्यांचा अंदाज होता, परंतु तो फोल ठरलाय आणि आघाडीचे 4 पक्ष याच्यामध्ये काँग्रेस सुद्धा आहे. म्हणजे इतर कुठल्याही तालुक्यामध्ये काँग्रेसचं प्राबल्य नाहीये, परंतु वेंगुर्ल्यामध्ये काँग्रेसचे विलास गावडे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यामुळे काँग्रेसमध्ये सुद्धा खूप चांगला उत्साह आहे आणि हे 4ही पक्ष म्हणजे भाजप, शिंदे शिवसेना, ठाकरे शिवसेना आणि काँग्रेस हे 4ही पक्ष अतिशय चुरशीने या निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यामुळे यावेळीची निवडणूक खऱ्या अर्थानं रंगतदार होईल आणि त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपला नगराध्यक्ष कोण होणार, आपले नगरसेवक कोण असतील, यासाठी नागरिकांमध्ये उत्सुकता आहे. निश्चितच हे सर्वच पक्ष रिंगणामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्वच पक्षांकडून या ठिकाणी प्रचार होतोय, ताकद आजमावली जाते. यात कुठेतरी जर बघितलं तर राष्ट्रवादी पक्षाचा जर विचार केला तर राष्ट्रवादी पक्षात 2 गट पडल्यानंतर आता एक वेगळं चित्र दिसते. पण वेंगुर्ल्यामध्ये जर विचार केला तर राष्ट्रवादीची सत्ता होऊन गेलेली होती, राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडून आलेले होते, नगराध्यक्ष विराजमान झालेले होते. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर राष्ट्रवादी कुठेतरी बॅकफूटवर गेलेली दिसते. याबद्दल आपलं काय मत? खरं आहे, कारण वेंगुर्ला म्हटल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस ही वेगळी ओळख होती. कारण आपण ज्या वास्तूमध्ये उभा आहोत ते सागर बंगला, हा सागर बंगला माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री शरद पवार यांचं अतिशय आवडतं ठिकाण आहे आणि त्यांचं आणि वेंगुर्ल्याचं खूप वेगळं नातं आहे. त्यांच्या माध्यमातून वेंगुर्ल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये होती. जेव्हा 2012च्या अगोदरची निवडणूक होती, म्हणजे मला वाटतं साधारणपणे 2000च्या आसपास थेट निवडणूक लागली होती आणि त्यावेळी थेट निवडणुकीच्या महिला उमेदवार होत्या सुलोचना तांडेल. तर त्यावेळी त्यांनी ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेसने सुलोचना तांडेल नगराध्यक्ष झाल्या होत्या. ती अतिशय चांगल्या मताधिक्याने त्यांनी ती निवडणूक लढवली होती. त्यानंतर सुद्धा राष्ट्रवादीचे पप्पू कुबल, नम्रता कुबल असे नगराध्यक्ष या नगरपालिकेवर होऊन गेले. म्हणजे मला तर असं वाटतंय की राष्ट्रवादीचा नगरसेवक या नगरपालिकेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये किंवा प्रत्येक वर्षामध्ये हे नगरसेवक असायचे. यावेळी मात्र परिस्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादीची 2 शकलं झाली आहेत आणि त्यानंतर राष्ट्रवादीला फक्त गृहीत धरण्यात येत होतं. त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडनं सुद्धा नेहमी तक्रार ऐकू येते की आम्हाला फक्त तुम्ही गृहीत धरताय, आम्ही सुद्धा सत्तेतले पक्ष आहोत किंवा शरद पवारांचा जो गट आहे तो विरोधातला पक्ष आहे आणि अजित पवारांचा गट आहे तो सत्तेतला पक्ष आहे. या दोन्ही पक्षातले कार्यकर्ते इथे आहेत, परंतु या दोन्ही पक्षांना इतर मित्र पक्षांकडनं फक्त गृहीत धरण्याचं काम केलं जातं. या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना साधं विचारलं सुद्धा गेलं नाही की तुमचे कोण उमेदवार आहेत, तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार आहात का वगैरे. अशा पद्धतीचं या ठिकाणी राजकारण केलं गेलंय आणि त्यामुळे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही उमेदवार या निवडणुकीत च्या रिंगणात उतरलेला दिसत नाहीये. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसने थोडंसं धाडस केलं आणि त्यांनी आपले 3 उमेदवार या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न केलाय. आता आपल्याला बघायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसली जी ताकद होती पूर्वीपासून ती राखण्यात यशस्वी होते की नाही होत, हे सुद्धा एक उत्सुकीची बाब आहे.
निश्चितच मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. आता मी जातोय दाजी नाईक यांच्याकडे. दाजी नाईक हे सुद्धा पत्रकारिता क्षेत्रात अनेक वर्ष वेंगुर्ल्यामध्ये काम करतात. त्यांनी सुद्धा विषयांवर काम केलेलं आहे. तर आपण जर दुसरा मुद्दा घेतला पर्यटनाचा, तर वेंगुर्ल्याचा पर्यटनाचा विकास आता कुठे कुठे व्हायला सुरुवात झालेली आहे. तर काय अपेक्षा आहे आगामी येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडून, की काय या ठिकाणी वेंगुर्ल्यात पर्यटनाच्या दृष्टीने व्हायला पाहिजे आणि त्यामुळे नागरिकांच्या आर्थिक क्षमतेमध्ये भर पडेल, असं काय व्हायला पाहिजे असं आपल्याला वाटतं? वेंगुर्ल्यामध्ये गेले 5-6 वर्षाचा 5 वर्षाचा किंवा ह्या पुढील 3 वर्ष म्हणजे 8 वर्षाचा विचार करता पर्यटनाच्या दृष्टीने बरीच कामे झाली आहेत. वेंगुर्ल्याचं नाव आज देशपातळीवर आहे. फक्त आता पर्यटन स्थळांकडे असणाऱ्या असुविधा, त्या सुविधा प्राप्त झाल्या पाहिजेत. तसेच जलक्रीडा म्हणा किंवा निमुजगार सारख्या ठिकाणी काहीतरी नवीन काहीतरी ॲडव्हेंचर प्रकल्प, रोपवेसारखे प्रकल्प तिथे झाले पाहिजेत. तरच इथे पर्यटक वाढू शकतात. आणि इथले येणारे जे पर्यटक असतात ते इथे थांबत नाहीत, स्टे करत नाहीत. जोपर्यंत पर्यटक थांबत नाहीत तोपर्यंत रोजगार उपलब्ध मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ शकत नाही. त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजेत. येणारे पर्यटक आपल्या वेंगुर्ल्यात कसे थांबतील, त्यासाठी काय करता येईल यासाठी नगरपालिकेने पुढाकार घेतला पाहिजे. किंवा नवीन ज्या त्या इलेक्ट्रिक गाड्या आहेत त्या गाड्यांच्या माध्यमातून जर आपल्या जवळपासचे जे पर्यटन स्थळ आहे त्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना नगरपालिकेमार्फत कमी खर्च घेऊन जर फिरवलं तर त्याचाही फायदा होऊ शकतो. जेणेकरून आपल्या इथला पर्यटन वाढण्यासाठी नगरपालिकेने पुढाकार घेणे गरजेचं आहे. निश्चितच वेंगुर्ला नगरपालिकेने स्वच्छतेमध्ये मोठं काम केलेलं आहे. त्याच्यानंतर बक्षीस रक्कम मोठ्या प्रमाणात रक्कम ही नगरपालिकेला मिळाली. आता स्वच्छतेचं काय परिस्थिती आहे वेंगुर्ल्यामध्ये आणि कशा प्रकारे त्याच्यात अजून सुद्धा काही प्रकल्प आणता येऊ शकतात का, जेणेकरून अजूनही वेंगुर्ला राष्ट्रीय पातळीवर झळके, याबद्दल आपलं काय मत? स्वच्छतेमध्ये म्हणायचं तर इथली नागरिकच खूप त्या स्वच्छतेमध्ये आपलं स्वतःचं योगदान देतात. त्यामुळेच नगरपालिका आपलं नाव देशपातळीवर नेऊ शकले. लोकांमध्ये खूप अवेअरनेस आहे की आपण स्वच्छ राखलं पाहिजे. त्या दृष्टीने प्रत्येकजण प्रयत्न करतोय. पण नगरपालिकेकडूनही जे असुविधा आहेत की गटारांचे प्रश्न असतील किंवा नाल्यांचे प्रश्न असतील, ते स्वच्छतेबद्दल अजून प्रयत्न झाले पाहिजेत. खूप प्रयत्न झाले आहेत पण अजून होणे गरजेचं आहे. निश्चितच पुन्हा आपल्याकडे येईन मी. आता आपल्या सोबत आहेत शशांक मराठे. यांनी सुद्धा पत्रकारितेमध्ये काम केलेलं आहे आणि सामाजिक संस्थांवर ते काम करत आहेत आणि किरात ट्रस्टच्या माध्यमातून सुद्धा त्यांचे सामाजिक काम हे सुरू आहे. तर आपल्याकडे आपल्याला एक विशेष प्रश्न म्हणजे काय असेल तर तो म्हणजे आता सध्याची वेंगुर्ला नगर परिषदेची निवडणूक आणि अगोदरच्या निवडणुका यांमध्ये सध्या आपल्याला काय फरक दिसतोय किंवा यात काय फरक जाणवतोय, याबद्दल काय सांगितलं? जसं की महेंद्रने मगाशी सांगितलं आणि आपल्याही बोलण्यातनं आलं की वेंगुर्ला हे सर्वात जुनं ब्रिटिशकालीन परंपरा असलेलं नगर परिषदेचं शहर आहे. पूर्वी या शहराला गतवैभव होतं आणि आज पुन्हा विकासाच्या दिशेने घोडदौड करणारं एक शहर म्हणून राज्यात देशभरात नावारूपाला आलेलं आहे. पण एक निवडणुकांचा जर आपण विचार करता 2012 सालाच्या पूर्वी निवडणुका होत्या, अगदी 2010 पर्यंतचा विचार केला तर त्यामध्ये पक्षीय स्पर्धा एवढी नव्हती जी आज आपल्याला पाहायला मिळते. जसं आमच्या सहकार्याने सांगितलं तसं तर अगदी छोट्या प्रमाणात या निवडणुका होत असत. अगदी पेपरमध्ये किंवा तेव्हा तर एवढं इलेक्ट्रिक माध्यम नव्हती इलेक्ट्रॉनिक, त्यामुळे पेपरमधनच लोकांना कळायचं 2010 सालाच्या आधीपर्यंत ही निवडणूक झाली, इलेक्शन नगरसेवक निवडून आलेले आहेत. एवढा प्रचाराचंही एवढं हे नव्हतं. ते फक्त मोठ्या राज्यसभा लोकसभा अशा ह्याच्यामध्ये राज्य परिषदेच्या निवडणूक प्रचार चुरशीचा होत असे. तर परिषद ग्रामपंचायत ही छोट्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी खेळीच्या वातावरण पार पडत असत. म्हणजे सकाळी एकत्र वेगवेगळे प्रचाराला जाणारे उमेदवार संध्याकाळी आपल्याला एकाच ठिकाणी हॉटेलला चहा वगैरे घेताना पाहायला. पण आज जे 2 डिसेंबरला ही निवडणूक मध्ये वेगवेगळे 4 पक्ष एका विरोधात उभे ठाकलेले आहेत. म्हणजे भाजप 2 गट आहेत आणि काँग्रेस असे 4 नगराध्यक्ष पदासाठी आपले स्वतंत्र उमेदवार दिलेले आहेत. नगरसेवकही त्या पक्षाने आपापले नगरसेवक दिलेले आहेत आणि ह्याच्यामुळे मतदारांमध्ये कार्यकर्ते आहे. शहर आहे एक 15 ते 16 हजार लोक आहे. लोक एकमेकांना उमेदवार, नागरिक, मतदार यांना नावाने ओळखणारं असं हे छोटे खाणी पण विकासाची भरपूर क्षमता असणारं शहर आहे. त्याच्यामुळे ही उमेदवारांमध्ये संभ्रम आहे की नेमका मी कोणाचा झेंडा हाती घेऊ. असं कार्यकर्त्यांना प्रश्न आहे तसा मतदारांना पण एक प्रश्न आहे. पण मतदार आपले सुज्ञ आहेत, हुशार आहेत वेंगुर्ला शहरातले. ते योग्य असं आपल्या विकासाला चालना देणारा, गती देणारा नगराध्यक्ष निवडतील. आणि मला सांगायचं हेच होतं की एक पक्षीय स्पर्धा ही या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अशी चर्चा आहे की धनशक्तीचा वापर पण वाढतो आहे. पण मतदार राजा आपला सुज्ञ आहे, त्यावर आपण विश्वास ठेवून जर पुढे गेलो तर नक्कीच चांगला योग्य उमेदवार
निवडला जाईल नागरिकांकडनं. आणि जर अपेक्षांबद्दल जर म्हणाल, आपल्या शहरातल्या नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत शहर विकासाबद्दल, की जसं की आपण मगाशी ऐकलं की स्वच्छतेमध्ये शहराने भरारी मारलेली आहे. स्वच्छतेमध्ये भारतीय नाही तर जागतिक पातळीला लोक भेट देत असतात, वेगवेगळ्या देशाचे अभ्यास गट भेट देतात. आपलं जे डम्पिंग ग्राउंड आहे तिथे 27 प्रकाराने कचऱ्याचं वर्गीकरण होतं, ही नक्कीच उल्लेखनीय बाब आहे. आणि यात शहराच्या नागरिकांनी जे सहकार्य दाखवलंय, कचरा विलगीकरण असेल किंवा स्वच्छतेच्या बाबतीत जी जी आव्हानं ज्या स्पर्धा जातात तेव्हा नागरिक आपले उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सहभाग दाखवतात. त्यामुळे स्वच्छते आहे एक बाजारपेठ आपली चांगली एक दिमाखात उभी राहिलेली आपल्याला दिसून येते. मच्छी मार्केट, आपलं पवनपुत्र भाजी मंडई, नाट्यगृह, कॅम्प जो परिसर आहे ते तर प्रशासकीय काय म्हणूया आपण त्याला एक प्रशासकीय कार्यालयांचं एक मोठी चांगली जागा, क्रीडा संकुल अशी जागा, चांगल्या जागा तयार झालेल्या आहेत. उद्यानं चांगले विकसित झालेली आहेत. हे आपल्या वेंगुर्ल्याच्या वैभवात भर टाकतात. नवीन नवीन पर्यटन स्थळ, पाठीमागे आपल्याला दिसतो तो झुलता पूल आहे. त्याच्यामुळे ह्या 3-4 वर्षात आपण बघतो की जसं दाजी नाईक यांनी सांगितलं की पर्यटकांच्या संख्येत निश्चित वाढ झाली आहे. उन्हाळी हंगाम असेल, डिसेंबर दिवाळीचा हंगाम असेल, पण ह्याच्यामध्ये सातत्य जर राखायचं ठीक आहे. दीपगृह परिसर आहे तो विकसित करणं असेल. आणि सगळ्यात मोठी जी गरज आहे म्हणजे पर्यटन आहे, स्वच्छतेच्या बाबतीत एक मोठी गरज आहे ती म्हणजे सांडपाणी व्यवस्थापनाच्या क्षेत्रात एक चांगलं भरीव काम होण्याची गरज आहे. STP प्लांट जी आपण ज्याला म्हणतो, प्रत्येक बिल्डिंगला नवीन त्यांना काही त्याच्यावर लक्ष देणं. आणि नागरिकांना ज्या प्रशासकीय सुविधा ज्या मिळतात म्हणजे दाखले असतील, छोट्या छोट्या ज्या सुविधा आहेत सगळीकडे आता ऑनलाईन आलेलं आहे. 7/12 सुद्धा आपल्याला ऑनलाईन मिळतात. तर जे नगर परिषदेचे दाखले आहेत तेही अजून आपल्याला हाती अर्ज करून घ्यावे लागतात. तर येणाऱ्या जी आपलं नवीन काउन्सिल आहे त्यांच्याकडनं अशी नागरिकांची अपेक्षा आहे की आम्हाला कमीत कमी त्रासामध्ये कमीत कमी वेळा नगरपालिका कार्यालयात जाऊन ऑनलाईन पद्धतीचा जर अवलंब झाला आणि लोकांना नागरिकांना तात्काळ अर्ज केल्यापासून 24 तासाच्या आत जर काही दाखले मिळू शकले जे साधे रोजच्या कामाला लागणारे, तर तो मोठा दिलासा नागरिकांना ठरू शकतो. तसंच आता बांधकाम परवानग्या वगैरे हे जे प्रशासकीय विषय आहेत त्यामध्ये ऑनलाईन पद्धत आली, ती अधिक पारदर्शी झाली तर नागरिकांना ज्या सुविधा आहेत त्या मिळतील. आपण आणखी पण एक बघतो स्वच्छते आणि ह्या बरोबरच एक मोठा प्रश्न आपल्या नागरिकांना वेंगुर्ल्यातला जाणवतो तो म्हणजे आरोग्याच्या सुविधांची कमतरता. तर नगर परिषदेकडे काही स्वतःचं हॉस्पिटल नाहीये. जी होती कॅन्डी डिस्पेन्सरी ती 2000 साली आपण नगर परिषदेने राज्य शासनाला हस्तांतरित केली. त्यामुळे वेंगुर्ल्याचं जे सध्याचं रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा असलेला आहे, परंतु आपले दर्शक सुद्धा जाणतात की तिथे काय दर्जाच्या सुविधा उपलब्ध, हे डॉक्टरांची उपलब्धता असणं किंवा पुरेसा औषध साठा, मोठ्या शस्त्रक्रिया होणं, यासाठी राज्य पातळीवर समन्वय साधून त्याच्यासाठी खूप पाठपुरावा असणं गरजेचं आहे. ती एक आरोग्याची कमी आहे आपल्याला, ती येणाऱ्या काउन्सिलने लक्ष घालून जो काही समन्वय करता येणं गरजेचं असेल तर मोठी एक आरोग्याची संधी आपल्याकडे म्हटलं जातं की अँब्युलन्स वेंगुर्ल्यात खूप आहेत. 10 ते 12 अँब्युलन्स सेवा आहेत, शासकीय 2 आणि 10 एक संस्थांच्या. त्यामुळे बाहेर जाण्याची सोय उपलब्ध आहे, पण आपल्या शहरामध्ये मात्र कुठल्याही गंभीर आजाराला उपचाराची सुविधा नाही. एक शोकांतिका आहे आणि लवकरच एक येत्या 2-3 वर्षात ज्यावर सगळं शहरवासी आणि येणारं काउन्सिलने एक चांगला दबाव आणि एक समन्वय केला तर नक्कीच आपण भाग पाडूया शासनाला की इथे एक चांगली एक ट्रस्ट हॉस्पिटल आणि एक शासकीय रुग्णालयाचा दर्जा वाढ, हे जर 2 मुद्दे झाले तर वेंगुर्ला सर्व अर्थाने घोडदौड करेल. आणि एक शेवटचा मुद्दा मला सांगावासा वाटतो की सार्वजनिक वाहतूक व्यवस्था. वेंगुर्ला एक टोकाचं, महाराष्ट्राच्या टोकाचं असलेलं, समुद्रावरचं, तालुक्याचं गाव असलेलं एक शहर आहे म्हणूया, ज्याला आपण तालुका पातळीचं शहर आहे. इथून शिरोडा आणि वेंगुर्ला इथून संध्याकाळच्या 6 नंतर जाणारी कुठलीही सार्वजनिक व्यवस्था उपलब्ध नाही. त्यामुळे जे सार्वजनिक वाहन जे पर्यटक आहेत किंवा जे भेट देऊ इच्छितात पण त्यांना सार्वजनिक वाहतूक व्यवस्था नाही, त्या मध्यम गटातले जे पर्यटक आहेत त्यांच्यासाठी एक 7-8 नंतर एक पुढार रेल्वे स्टेशनला जोडणारी जर सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, खाजगी तर आहेत आपल्याकडे रेल्वे ट्रॅव्हल्स आणि खाजगी वाहनं तर भरपूर उपलब्ध आहेत, पण सार्वजनिक वाहतूक व्यवस्था जर ST प्रशासनाशी जर स्थानिक स्वराज्य संस्थेने समन्वय साधला आणि कायमस्वरूपी जर गाड्या रेल्वे स्टेशनला जोडणाऱ्या मिनी बस स्वरूपातल्या गाड्या जर सुरू झाल्या, रात्र सेवा ज्या पूर्वी होत्या मुंबई पुणे सारख्या ठिकाणी त्या जर सुरू झाल्या आणि त्यासाठी आपल्या नगर परिषदेने जर ठोसपणे अगदी आक्रमक पद्धतीने जर पाठपुरावा केला तर मला वाटत नाही सगळीकडे सत्ता राज्यात आहेत तर ते ह्या मागण्या काही न पूर्ण होणार आहेत असं मला वाटत नाही. सर्वांनी जर जोर लावला तर चांगली उत्तम सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, आरोग्य ह्या जर 2 विषयावरती आणि कल्पक पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये कल्पक पद्धतीने शिस्तबद्ध रीतीने काही प्रयत्न केला, वेंगुर्ला जे आज आपल्याला दिसतंय तर जे विकसित भारत जे स्वप्न आहे 2047 साली आपण सर्वजण बघतोय, त्यामध्ये वेंगुर्ला शहर एक नक्कीच त्याचं नाव घेण्याजोगी प्रगती करू शकेल. तर अशी सर्वांची पण त्याला साथ आवश्यक आहे. शहर केवळ काउन्सिलवर सगळी जबाबदारी देऊन चालणार नाही, तर आपण नागरिक म्हणून सुद्धा, पत्रकार असतील, आपले मित्र असतील किंवा स्वयंसेवी संस्था कार्यरत आहेत वेंगुर्ल्यामध्ये, त्या सर्वांच्या सक्रिय योगदानातूनच हे स्वप्न आपण साकारू शकतो. निश्चितच अनेक मुद्दे आपण या ठिकाणी मराठे यांनी मांडले. सध्या जर विकास कामं किती होत असली किंवा आता हे बरेचसे मुद्दे आहेत, हॉस्पिटलचा मुद्दा आहे,
रोजगाराचा मुद्दा आहे. मात्र यासाठी एक पाठपुरावा होणं गरजेचं आहे. जो या ठिकाणी नगरपालिका किंवा लोकप्रतिनिधींकडून जो शासन स्तरावर राज्य आणि देश पातळीवर जो पाठपुरावा केला जातो हे करणं गरजेचं आहे. याच्यामुळे आगामी काळात या सर्व होऊ शकतात. आता निवडणुकीकडे जर आपण वळलं तर महेंद्र, मी तुझ्याकडे परत येतोय की निवडणुकीचा जर आपण एकंदरीत विचार केला तर आज सत्ताधारी पक्ष मध्ये 3 पक्ष आहेत. एक शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी. राष्ट्रवादीचे 3 नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी त्यांनी उतरलेले आहेत. त्यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार नाही. अजित पवार राष्ट्रवादी, भाजप आणि शिवसेना यांचे नगराध्यक्ष पदासहित सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. तर सध्या या सत्ताधारी पक्षांमध्ये काय साधारण चित्र आहे असं तुला वाटतं? असं डायरेक्ट थेट सांगू शकत नाही, परंतु पत्रकार किंवा एक सामान्य इथला नागरिक, वेंगुर्ला शहराचा नागरिक ह्या नजरेतून जर बघितलं आणि जर त्याचं सिंहावलोकन करायचं झालं तर आत्ताच्या घडीला 4ही पक्षांमध्ये अतिशय चुरशीची लढत बघायला मिळते. म्हणजे ठाकरे शिवसेनेकडनं जे उमेदवार उभे आहेत, संदेश निकम, हे पूर्वी नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये ते कुठला ना कुठला करिश्मा करतात आणि नगरपालिकेवरती ते आणि त्यांची मिसेस दोन्हीही माणसं नगरसेवक म्हणून कधी ते नसतील तर ती आहे, ते नसतील तर हे आहेत. म्हणजे त्यांच्या घरातला एक नगरसेवक हा वेंगुर्ला नगरपालिकेवर ठरलेला आहे. त्यामुळे त्यांना कमी लेखून चालत नाही. त्याशिवाय ठाकरे सेनेची पारंपरिक मतं इथं वेंगुर्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. जे भाजपला जो मानत नाहीत किंवा शिंदे सेनेला मानत नाहीत किंवा राष्ट्रीय काँग्रेस ज्यांना आवडत नाही, अशी सगळी लोक ही ठाकरे सेनेच्या बरोबर असतात. त्यामुळे ती एक मोठी ताकद ठाकरे सेनेला मिळू शकते. दुसरा उमेदवार जर आपण बघितला तर राष्ट्रीय काँग्रेसचा आपण या ठिकाणी विचार करूया. राष्ट्रीय काँग्रेसची सुद्धा पारंपरिक मतं वेंगुर्ल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. इथले जे त्यांचे आत्ताचे उमेदवार आहेत विलास गावडे, हे खूप पूर्वीपासून राष्ट्रीय काँग्रेसमध्ये काम करतात. त्यांच्या वडिलांपासून ही चळवळ ते चालवतात आणि आत्तापर्यंत ते राष्ट्रीय काँग्रेसमध्ये निष्ठावान म्हणूनच राहिलेले आहेत. यावेळी सर्वसाधारण जागेसाठी नगराध्यक्षपद असल्यामुळे ते स्वतः रिंगणात उतरले आहेत. त्यांची खासियत ही आहे की प्रत्येक निवडणुकांमध्ये प्रत्येक पक्षाचा 1-2 नगरसेवक त्यांच्या मर्जीतला किंवा त्यांच्या गटातला असतो. म्हणजे तिथे पक्षीय राजकारण जास्त जरी चालत नसलं तरी त्यांचं वजन वेंगुर्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि ते कोणत्याही प्रकारचा करिश्मा करू शकतात. आता सध्या त्यांचा जो प्रचाराची जी रणनीती चालू आहे ती अतिशय शांततेत चालू आहे. म्हणजे कोणालाही काही कळत नाहीये नेमकं विलास गावडे कुठल्या प्रकारे प्रचार करतात. परंतु ते धुरंधर राजकारणी आहेत, त्यामुळे त्यांना कमी लेखून चालत नाही. ऐनवेळी ते सुद्धा मुसंडी मारून पुढे येऊ शकतात. म्हणजे आता सुद्धा त्यांचं नाव वेंगुर्ला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी प्रमुख दावेदार म्हणूनच घेतलं जात आहे. त्यानंतर आपण शिंदे सेने पिंटू गावडे यांच्याकडे बघितलं तर हे सर्वसामान्यांमध्ये वावरणारं सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून पुढे आलेलं नेतृत्व आहे. पूर्वी ते भाजपमध्ये होते. त्यांचे वडील जवळजवळ 40 वर्ष वेंगुर्ला नगरपालिकेवर नगरसेवक म्हणून काम करत होते. त्यांचा वारसा ते चालवतात. मागच्या वेळी भाजपच्या पॅनलमधनं ते नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर शिंदे सेनेमध्ये ते दाखल झालेले आहेत. वेंगुर्ल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रुग्ण असेल, त्याला बांबोळ्याला न्यायचं असेल, ओरोसनाला न्यायचं असेल तर पिंटू गावडे सर्वप्रथम तिथे असतात. स्वतःची ॲम्ब्युलन्स घेऊन स्वतः चालवत त्या रुग्णाला घेऊन जातात. रुग्णाला वाटेल ते सगळ्या प्रकारचं सहकार्य त्यांचं असतं. युवा वर्ग जो मोठ्या प्रमाणात आहे तो त्यांच्यासोबत आहे, कारण ते स्वतः खेळाडू आहेत. क्रिकेट चांगलं खेळतात, कबड्डी चांगला, व्हॉलीबॉल, फुटबॉल या सगळ्या गेममध्ये त्यांना इंटरेस्ट आहे आणि तो जो वर्ग आहे तरुण वर्ग त्यांच्यासोबत नेहमीच असतो. आता सुद्धा वेंगुर्ल्यामध्ये प्रचाराची जर आपण हे बघितली, प्रचार जर बघितला उमेदवारांचा, तर सगळ्यात जास्त युवा वर्ग पिंटू गावडे यांच्या सोबत आपल्याला प्रचार करताना दिसतो. आणि सगळ्यात शेवटी आपण सत्ताधारी गटाचेच नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप हे भाजपच्या पॅनलमधनं पुन्हा एकदा आपलं नशीब आजमावत आहेत. हे अतिशय शांत, संयमी आणि सुसंस्कृत असं व्यक्तिमत्व आहे. जास्त राजकारणामध्ये रस न घेणारं आणि विकासाला प्राधान्य देणारं असं नेतृत्व आहे. त्यांनी आपल्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपल्या वेंगुर्ल्याला सुशासन देण्याचं काम केलंय. त्यामुळे त्यांचा कारभार सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे ते सुद्धा प्रबळ दावेदार म्हणूनच बघितलं जातं. ही निवडणूक चौरंगीत निवडणूक होणार आहे आणि ती अतिशय चुरशीने लढली जाणार आहे. निश्चितच बरेच मुद्दे आपण स्पष्ट केलेले आहेत जे
या ठिकाणी सध्याची परिस्थिती आहे. दुसरं नाईक साहेब, आपण जर बघितलं तर नागरिक अनेक इच्छा बोलून दाखवत आहेत की अनेक विकासाच्या मुद्द्यांवर आज चर्चा होते, विकासाचे मुद्दे समोर येत आहेत, कोण पक्ष काय करणार, कोणाचा अजेंडा काय असणार हे येत आहेत. नागरिकांकडून सध्या काय अपेक्षा आहेत त्या लोकप्रतिनिधींकडून, याबद्दल आपल्याला काय वाटतं? नागरिकांच्या अपेक्षा असतात की हे विकसित झाले का. सगळे पक्ष आता निवडणूक आले की जाहीरनामे प्रसिद्ध करतात की आपण हे करू, आपण हे करू. पक्ष झाले हे लोकांचं म्हणणं असतं. इथलं पाणी पुरवठा बऱ्यापैकी मिटला आहे. निशांत त्याला 2 मीटरची ओढ्याने आता इथला पाण्याचा प्रश्न मिळाला आहे. पण मगाशी मी सांगितलं असं सांडपाण्याचा जो विषय आहे तो जरा अजूनही थोडा होणं गरजेचं आहे. तसंच इकडची पार्किंग व्यवस्था, आपले जे रस्ते आहेत इथले ते खूप छोटे आहेत. बाहेरचे पर्यटक आले, मोठ्या गाड्या घेऊन आले की पार्किंगचा खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. यावर जर काम केलं इथले पार्किंग रस्ते संदर्भात किंवा पार्किंग संदर्भात तर खूप गरजेचं आहे ते, असं लोकांचं म्हणणं आहे. निश्चितच असे लोकांच्या छोट्या छोट्या गरजा आहेत, छोट्या छोट्या मागण्या आहेत, त्याबद्दल आपण मराठींकडे जातोय. आपण बघितलं तर मोठ्या विकासाच्या गोष्टी ज्या आहेत त्या राष्ट्रीय पातळीवर, देश पातळीवर होत राहतील, त्याचा जसजसा पाठपुरावा तसं होत राहील. पण लोकांच्या काही छोट्या छोट्या मागण्या आहेत ज्या स्थानिक पातळीवर आपण सोडवू शकतो. अशा काय मागण्या आहेत आणि यावर सर्वच पक्षांनी लक्ष देणं कितपत गरजेचं आहे? छोट्या छोट्या म्हणजे सगळ्यात जसं नाईकांनी सांगितलं त्याप्रमाणे पार्किंगची सोय आपल्याकडे नगर परिषदेचं जे नवीन कार्यालय आहे, मार्केट आहे, त्या मार्केटच्या खालच्या बाजूला अगदी 200 ते 300 टू व्हीलर्स पार्क होतील आणि 50 ते 60 4 व्हीलर्स पार्क होतील, अशी एक सुसज्ज पार्किंग यंत्रणा आहे. पण थोडी नागरिकांना शिस्त लागणं ही गरजेचं आहे. तिथे पार्क करणं, ती गाडी वळवून तिथपर्यंत, ह्यासाठी थोडीशी शिस्त लागण्यासाठी पोलीस प्रशासन, नगरपालिका, म्हटलं ना, सगळ्या गोष्टी आपण नगर परिषदेवर नाही सांगू शकत. एक समन्वयाचं जे काम आहे ते कोण करू शकतं, तर प्रशासन करू शकतं. मुख्याधिकारी, त्यांच्याकडे जे कर्मचारी असतात ते आणि लोकनियुक्त आपले नगरसेवक यांनी जर मिळून समन्वयाने जर काही विभागांची समन्वय साधला तर ह्या पार्किंग सारख्या छोट्या छोट्या ज्या समस्या आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला एक मोठी समस्या दिसते वेंगुर्ल्यामध्ये की ज्यांना पावसाळा झाला, वादळ झालं, तर जे लाईट जाण्याचं जे प्रमाण आहे ते खूप आहे. म्हणजे आपल्याकडे रस्त्यालगतच्या, जरी हे शहरी भाग असतात तरी आपल्याकडे झाडं खूप दिसतात आणि ते झाडं पावसाच्या दिवसात, वादळ झालं, वारा आला, जरा जरी वारा आला तरी आपल्याकडची लाईट 2-4 तास गुल असते. तर यासाठी आपल्याकडे मंजूर झालेला आहे की भूमिगत वीज वाहिन्यांचा जो प्रकल्प आहे तो मंजूर होऊन त्याला बरीच वर्ष झालेली आहेत. तर तो एक मंजूर होणं हे एक मोठी आवश्यक बाब आहे आणि त्याची कार्यवाही होणं येण्या काळात, वर्षभराच्या काळात जर झाली तर अंडरग्राऊंड वेंगुर्ला शहर, तारांचं जे जंजाळ वरती दिसणारच नाही आपल्याला. जर ह्यासाठी प्रामाणिकपणे पाठपुरावा केला, ही सगळ्यात मोठी आणि नागरिकांच्या जीवनावर परिणाम करणारी मागणी, गरज आहे, ती एक पूर्ण व्हावी. आणि सगळ्यात एक तांत्रिक मुद्दा आपल्याला आढळून येईल, वेंगुर्ल्याच्या शहराचा एक सर्वे असतो. म्हणजे आपल्याकडे बरीच जी जमीन आहेत, देवस्थानच्या जमिनीच्या इनामावर, देवस्थान जमिनींचे घरं आहेत, यांच्या घरांच्या ज्या खालच्या जमिनी आहेत त्या मालकीच्या नाही आहेत, स्वमालकीच्या. बरीचशी घरं अगदी भटवाडी पासून गवळीवाडा असेल किंवा अन्य काही ते वेंगुर्ला शहराच्या पासून एक 2-3 किलोमीटरचा जो परिसर, अगदी शहरातली सुद्धा पूर्ण मालक नाही आहेत जमिनीचे लोक. तर हा एक थोडासा तांत्रिक मुद्दा आहे. तो जर आपण समजून घेतला तर घराखालची जमीन जे पंतप्रधान राष्ट्रीय पातळीवर मंजूर झाले, ती शहर हद्दीमध्ये जर पूर्ण सर्वेक्षण झालं आणि इमारतीच्या, भले तो भाडेकरू असेल, पूळ कायद्यामध्ये त्याची जमीन असेल आणि त्याच्या जमिनीच्या खालचा मालक घराच्या तो जर नसेल तर त्याला काहीच उपयोग होत नाही. म्हणजे समजा एखाद्याला पर्यटन ते होमस्टे करायचं आहे सुरू, तर त्याला जागणारी कर्जाची उपलब्धता होऊ शकत नाही. तर नगरपालिकेकडे हेही काम प्रलंबित आहे, सर्वे झालेला आहे. फक्त नागरिकांना प्रॉपर्टी कार्डाचं वितरण करणं एक काम प्रलंबित आहे. ते माझ्या मते प्रशासकीय राजवट असल्यामुळे आपल्याकडे गेली 3 वर्ष ते होऊ शकलेलं नाहीये. कुठेतरी असं सर्वे पूर्ण होऊन मधल्याच पातळीवर ते काम अडकलेलं आहे. तर ते जर झालं तर शहरातल्या नागरिकांना एक प्रॉपर्टी कार्ड मिळेल आणि जेणेकरून त्यांच्या घराच्या विकासाचा मार्ग, जे पर्यटन शहर आपण म्हणतो, तर छोटे छोटे होमस्टे उभे राहिले. पंचतारांकित प्रकल्प तर होणारच आहेत, पण होमस्टे उभे राहिले तर थेट जे आर्थिक, ज्याला म्हणतो स्थानिक रोजगार निर्मिती, त्याला चालना मिळू शकेल. त्यामध्ये नगर परिषदेने आपला जर रोल केला तर तो एक मोठा नागरिकांना दिलासा ठरेल. आणि जसं की बरेच छोटे छोटे जे प्रश्न, अगदी बारीक म्हटलं तर आपण जे आपले बस स्टॉप्स आहेत तिथे शेड उभारणं आहे, हा एक छोटा तरी पण परिणामकारक एक ज्याला म्हणतो अगदी छोटा गोष्ट आहे. शेड उभारण्याला काय मोठा खर्च येत नाही, ते करणं असेल. प्रॉपर पुरेशा ज्याला म्हणतो आपण दिशादर्शक फलक आहेत, ते जुने आहेत झालेले, आता त्याच्यामध्ये एक आहे. या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत. आणि जर पर्यायी आपल्याकडे रस्ता आहे, आपल्याला माहिती असेल, जो हॉस्पिटल नाक्याकडून ज्या बायपास गाड्या जातात 2 व्हीलर, तर तो जो भटवाडी रस्ता आहे तो येणाऱ्या काळामध्ये
तो रिंग रोड प्रस्तावित आहे. तर त्याचंही काम जर युद्ध पातळीवर झालं तर वेंगुर्ला शहराला 2 रस्ते समांतर उपलब्ध होतील, हे जे चांगले रुंद असतील आणि येणारी जी भविष्यातली जी गरज आहे ती पूर्ण करणारी असतील. तर याकडे जर प्राधान्याने जर लक्ष दिलं येणाऱ्या नवीन काउन्सिलने तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये प्रगती करू आणि नागरिकांना दिलासा मिळेल अशी कामं जी छोटी छोटी आहेत ती होऊ शकतील. आणखी एक छोटासा मुद्दा आपल्याला माहिती असेल की जो बऱ्याच नागरिकांकडनं आला की घर हस्तांतरणची जी फी आहे नगर परिषदेची, हा एक प्रशासकीय म्हटलं तर मुद्दा आहे आणि म्हटलं तर राजकीय इच्छाशक्तीचा आहे. तर त्याच्यामध्ये काही नियम आणि अटींचा इतर ज्या नगर परिषदा आहेत महाराष्ट्रातल्या त्याची फी अत्यंत कमी आहे आणि वेंगुर्ला नगर परिषदेची काही नागरिकांच्या मते ही जास्त आहे. तो आकड्यात आपण न जाण्यापेक्षा ती जर सर्वसामान्य जे अन्य नगर परिषदांची आहे, म्हणजे घर एखाद्याने विकत नाही घेतलं, मी मृत्यू पश्चात जर हस्तांतरण केलं दुसऱ्या ह्याला वारसाला, तर त्याची एक फी लावलेली आहे. त्याबद्दलही बऱ्याच नागरिकांमध्ये नाराजी आहे. म्हणजे दिलासा देणारे छोटे छोटे निर्णय जर येणाऱ्या नवीन काउन्सिलने जर घेतले तर नक्कीच जो नागरिकांना, आणि विकास म्हणजे तरी काय आहे, फक्त वास्तू किंवा नवीन इमारती उभारल्या नवीन तसं नाहीये. इथे राहणारे जे नागरिक आहेत त्यांच्या जीवनात जर काही बदल घडला, त्यांना दिलासा मिळाला, त्यांच्या जीवनात काही सकारात्मक जसे आतापर्यंत घडले तसे नवीन बदल घडले, रोजगार निर्मितीसाठी काही प्रयत्न झाले, तर त्याला खरं म्हणतो आपण सर्वार्थाने विकास. तर ते झालं तर नक्कीच नागरिक आपले समाधानी दिसतील. निश्चितच या ठिकाणी बरेचसे मुद्दे या ठिकाणी मराठे यांनी मांडलेले आहेत. मात्र काही नागरिक असे आहेत ज्यांचे पत्रकार म्हणून आम्हाला फोन सुद्धा येतात की सध्या वेंगुर्ल्याची काय परिस्थिती आहे, काय चाललंय वेंगुर्ल्यामध्ये. तर नाईक यांच्याकडे येतोय. सध्या निवडणुकीमध्ये काही लोक विकासाच्या मुद्द्यावर बोलणारे असतात, काही लोकांना राजकारणात रस असतो. काय राजकारण चाललंय आणि काय परिस्थिती आहे वेंगुर्ल्यामध्ये, हे बरेचसे फोन येतात. तर काय सध्याची साधारण परिस्थिती आहे वेंगुर्ल्यामध्ये ह्या संपूर्ण राजकीय आताची? मगाशी महेंद्रने सांगितल्याप्रमाणे चारही पक्ष आपल्या ताकद आजमावत आहेत. चौरंगी लढत नक्कीच इथे आहे. प्रत्येकजण म्हणतो की आपण आपलं वर्चस्व जास्त आहे, आपण नक्कीच निवडून येऊ. पण इथली जनता जी आहे, इथले नागरिक जे आहेत ते खूप सुज्ञ आहेत. त्यांना माहिती आहे हे पक्षावर बघून मतदान करत नाहीत तर व्यक्तीवर बघून मतदान करतात. व्यक्ती कशी आहे, आपण प्रत्येक पक्षाने दिलेल्या व्यक्ती आपल्या वेंगुर्ला शहरासाठी किंवा लोकांसाठी धावणारी आहे का, वेंगुर्ल्याला त्या विकासासाठी काय करणारी आहे, हे बघूनच नक्की मतदान करतील, यात मात्र शंका नाही. निश्चितच विकासाच्या मुद्द्यावरही वेंगुर्ला नगरपालिका ही मतदान करेल, वेंगुर्ला नागरिक मतदान करतील असं या ठिकाणी नाईक यांनी सांगितलेलं आहे. अगदी शेवटच्या प्रश्नाकडे येतोय आणि महेंद्रकडे परत येतोय की सध्या जर बघितलं तर नागरिक हे आत्ताच दाजी नाईकांनी मुद्दा उपस्थित केला तर चेहरा बघून मतदान करणारे या ठिकाणचे वेंगुर्ल्यातले नागरिक आहेत. तर अशी ही परिस्थिती आता सुद्धा आहे, पूर्वीपासूनची ही परिस्थिती आहे. पूर्वी काय होतं आणि आता त्याच्यात कसा बदल झाला? मगाशी मी उल्लेख केला होता, त्याच्यामध्ये 4 प्रमुख जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल बोललो होतो. परंतु अजून एक मुद्दा माझा राहून गेला, जे 2 अपक्ष उमेदवार सुद्धा इथं आपलं नशीब आजमावतात. त्याच्यामध्ये एक उमेदवार आहे तो ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, ज्यांचं नाव आपल्या वेंगुर्ल्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. वेंगुर्ल्यातल्या विविध विकास कामांचा पोलखोल करण्यामागे त्यांचा मोठा वाटा होता. वेंगुर्ले नागरिक कृती समिती स्थापन करून त्यांनी मागच्या काही 2-4 महिन्यामध्ये एक मोठी चळवळ उभी केली वेंगुर्ल्यामध्ये आणि लोकांमध्ये एक जागृती करण्याचा प्रयत्न केला होता. असे नंदन वेंगुर्लेकर सुद्धा या निवडणुकीमध्ये आपलं नशीब आजमावतात. ते नेमका लोकांचा त्यांचा किती पाठिंबा असेल हे आता येणारी निवडणूक आपल्याला त्यातनं आपल्याला कळेल नितेश रिझल्ट ऐकल्यानंतर. पण त्यांचं सुद्धा एक तगडं आव्हान इतर उमेदवारांना असेल. आणि त्याचबरोबर एक सामाजिक कार्यकर्ते आहेत जे भाजपमध्ये पूर्वी काम करत होते, ते सुद्धा या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे आहेत, सोमनाथ टोमके. तर ते सुद्धा किती मतं घेतील त्यावर विजयी उमेदवारांचं गणित ठरणार आहे. तर त्यांना सुद्धा आपण दुर्लक्षित करून चालत नाही. अजून महत्त्वाचं म्हणजे विकासाच्या बद्दल बोलायचं झालं तर मग आमचे दोन्ही सहकाऱ्यांनी या ठिकाणी खूपशा गोष्टी विकासाबद्दल सांगितलेल्या आहेत. म्हणजे फक्त इमारती उभ्या केल्या, गार्डन बांधली म्हणजे विकास नाही, तर ज्या मूलभूत ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, दिवाबत्ती वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या सुद्धा सुरळीतपणे चालू असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठीच नगरपालिका असते. तर नगरपालिकेने ज्या सुविधा देणं गरजेचं आहे ते देणं अत्यंत गरजेचं आहे. वेंगुर्ल्याची गटाराची व्यवस्था सध्या खूप म्हणजे तशी चांगली नाही आहे. वेंगुर्ला जरी आपल्या देशामध्ये स्वच्छतेमध्ये अग्रेसर शहर असलं तरी इथली सांडपाण्याची व्यवस्था अजूनही हवी तशी सुधारलेली नाही आहे. आपण डम्पिंग ग्राउंडचं खूप चांगलं उदाहरण या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे तिथे म्हणजे डम्पिंग ग्राउंड म्हटल्यानंतर आपण नाकाला रुमाल बांधूनच जातो तिथून.
परंतु आपल्या वेंगुर्ल्याचं डम्पिंग ग्राउंड आपण अगदी स्वच्छ हवा तिथे घेऊ शकतो जाऊन. आणि वेंगुर्ले नगरपालिकेने अजून एक धक्कादायक उपक्रम तिथे त्या ठिकाणी राबवून दाखवलाय, म्हणजे ते म्हणजे स्वच्छ भारत पर्यटन ठिकाण, पर्यटन स्थळ त्या ठिकाणी निर्माण केलंय. यावरून आपल्याला लक्षात येते की आपण वेंगुर्ला शून्य कचरा जो प्रकल्प आहे तो राबवायला या ठिकाणी पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. म्हणजे आता सुद्धा आपण डम्पिंग ग्राउंडवर गेलो तर तिथे कुठल्याही प्रकारचा वास आपल्याला येत नाही. हे वेंगुर्ले नगरपालिकेचं खऱ्या अर्थानं यशच म्हणावं लागेल. काउन्सिल नसताना सुद्धा प्रशासकीय कारकिर्दीत सुद्धा या सगळ्या सुविधांकडे प्रशासनाने चांगल्या प्रकारे लक्ष दिल्यामुळे आपली वेंगुर्ले नगरपालिकेचं नाव आजही स्वच्छता अभियानामध्ये सातत्यानं वरच्या क्रमांक मिळवत आहे. त्यामुळे हा जो विकास आहे ही जी विकासाची प्रक्रिया आहे ती सुरू राहण्यासाठी, निरंतर सुरू राहण्यासाठी येणारे जे सत्ताधारी असतील त्यांनी याकडे बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. निश्चितच अनेक मुद्दे आजच्या या चर्चेतून उपस्थित झालेले आहेत. विकासात्मक मुद्दे, नागरिकांना काय अपेक्षित आहे, कशा प्रकारची वेंगुर्ल्यातील परिस्थिती आहे, हे अनेक मुद्दे आमचे सहकारी आहेत त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. जर एक विचार करण्यासारखी एक दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे वेंगुर्ल्यावर आपलाच नगराध्यक्ष बसण्यासाठी या ठिकाणी भाजप पक्ष असेल, त्याचप्रमाणे शिवसेना असेल, ठाकरे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, हे ताकद लावतायत आणि प्रत्येक पद्धतीने हे या ठिकाणी प्रचार यंत्रणेमध्ये प्रभावी उतरलेले आहेत. भाजपकडून मागच्या 5 वर्षात भाजपचाच नगराध्यक्ष या ठिकाणी विराजमान झालेला होता आणि आपली सत्ता कायम राहण्यासाठी भाजपचे जे नेते आहेत, अगदी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, त्याचप्रमाणे पालकमंत्री नितेश राणे असतील, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी असतील, त्यांचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत असतील, हे नेते सुद्धा मैदानात उतरलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी नुकतीच जाहीर सभा घेतलेली आहे. यात सुद्धा त्यांनी अनेक मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. गेल्या 5 वर्षात झालेली विकास कामं आणि आमच्याकडे संधी दिल्यानंतर आपण काय या ठिकाणी करू, हे अनेक मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत. दुसऱ्या बाजूचा जर विचार केला तर आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षामध्ये सुद्धा अनेक विकास निधी हा या ठिकाणी आलेला आहे. त्याच्यामुळे आणि याच्यासाठी सातत्याने पाठपुरावा करणारे सचिन वालावलकर हे सुद्धा यांच्या सुद्धा साठी ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची बनलेली आहे. कारण या ठिकाणी विकास निधी जो आणत असताना ते सुद्धा मंत्रालय स्तरावर अनेक पाठपुरावा करतात. त्याच्यामुळे शिवसेनेला सुद्धा ही प्रतिष्ठेची ही निवडणूक त्यांच्याकडूनही बघितली जाते. त्याचप्रमाणे काँग्रेसचा जर विचार केला तर विलास गावडे हे सुद्धा या रिंगणात उतरलेले आहे. विलास गावडेंचं वेंगुर्ला म्हटल्यानंतर विलास गावडेंचं नाव हे घेतलं जातंय, कारण अनेक वर्ष राजकारणामध्ये त्यांचा एक वेगळा ठसा हा उमटलेला आहे आणि आता ते स्वतः निवडणुकीत उतरलेले आहेत. विलास गावडे हे ज्या वेळी त्यांचे जे प्रतिनिधी असतात ते निवडणुकीत असतात, त्यांच्यासाठी ते ताकद लावतात, पण स्वतः ते या ठिकाणी उतरलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांची सुद्धा प्रतिष्ठेची निवडणूक आहे. दुसऱ्या बाजूला जर विचार केला तर संदेश निकम ठाकरे शिवसेनेकडून आहेत आणि त्यांचा सुद्धा लोकसंपर्क हा मोठा लोकसंपर्क वेंगुर्ले शहरामध्ये आहे. नागरिकांमध्ये जाऊन छोटी छोटी कामं करणे किंवा सामाजिक उपक्रम राबवणे हा सुद्धा त्यांचा सुद्धा भर आहे. त्याच्यामुळे ते सुद्धा नागरिकांकडे जात आहेत आणि आपलं म्हणणं मांडतायत आणि त्यांची सुद्धा प्रतिष्ठेची निवडणूक आहे. एकंदरीत बघितलं तर 4ही पक्षांनी जोर लावलेला आहे या नगर परिषद निवडणुकीसाठी, वेंगुर्लेच्यासाठी. आणि वेंगुर्ले नगर परिषदेवर विशेष हे आहे ते जिल्ह्याचं सुद्धा लक्ष लागून राहिलेलं आहे. अगदी शांततेत आतापर्यंत ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती सुरू आहे आणि नागरिकांना हेच अपेक्षित आहे की शांततेमध्ये ही प्रक्रिया पूर्ण पाडावी आणि आपल्या हक्काचे नगरसेवक असतील, आपल्या हक्काचे नगराध्यक्ष असतील, हे वेंगुर्ला नगर परिषदेवर विराजमान व्हावेत, ही सुद्धा नागरिकांची अपेक्षा आहे. आणि आतापर्यंत अपेक्षेप्रमाणे सध्या वेंगुर्ला शांततेमध्ये ही निवडणूक सुरू आहे. मोठे आरोप प्रत्यारोप सध्या होत नाहीयेत. विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी बोललं जात आहे. त्याचप्रमाणे आपण काय विकास केला हे बोललं जात आहे. विकासाच्या मुद्द्यावर नागरिकांसमोर गेलं जात आहे. त्याच्यामुळे निश्चितच शांत आणि सुंदर आणि स्वच्छ वेंगुर्ला हे टिकवण्यासाठी निश्चितच आगामी येणारे जे लोकप्रतिनिधी असतील, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, हे आपली पूर्ण पणाला लावून वेंगुर्ल्यासाठी एक आदर्शवत वेंगुर्ला हे निर्माण करतील यात शंका नाही. कोकणसाद लाईव्ह साठी दीपेश परब, वेंगुर्ला.